डॉट असते. ऐक बघ श्री, बघायचं नाही मी. आणि आता बघ अरे बा काय नाही, वर्षा गिरी का रोज उठून भाजी काय चांगलं चांगलं करत ती, आता करून थोडी खळबट म्हणते. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. या इथं तुम्हाला खूप सारे वानर दिसत असतील तर अगोदर पाहून घ्या, त्यानंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. अरे बा एवढे सगळे. अरे बाबा टीमच आहे श्री यांची. सकाळची आमची सगळ्यांची जेवणं झाली होती आणि भांडे आणून बाहेर ठेवले. कपडे धुवून झाले होते, आता भांडे घासायचे म्हणून थांबले. तेवढ्यात एवढी वानरं दिसायला लागली. मग काय करू, वापस येऊ. बघ तो दादा कसला डेअरिंग करतो रे बाबा. गेला आतमध्ये गेलं. आता वरती याच्यावरती खूप सारे आहेत. किती आहेत भाऊ? 12 तरी असतील आहे की नाही. टीम न फिरतात. बघा किती सारे वाढणार आले. दाखवते तुम्हाला. काय म्हणतोय श्री? का रे घाबरतोय, मला म्हणतोय घरात ये म्हणून. श्रीला भाऊ म्हणत होते मी आहे चल, नुसतं पहा जवळून कसे असतात ते, म्हणून मग ते घेऊन गेलेले. आणि इकडे मग नंतर मी भांडे घासायला घेतले, कारण खूप वेळ ते होते. मला वाटलं की एक 10-20 मिनटं असतील आणि निघून जातील, पण बराच वेळ ते तिथंच होते. म्हणून म्हटलं चला आता आपण भांडे घासून घेऊया. बघा एक अमेझिंग अशी गोष्ट दाखवणार आहे मी तुम्हाला. जस्ट आताच भांडे वगैरे आवरून झालेत. काय काय बघ काय आहे ते बघितलंस का तू? जा तोड, जा पळ, आजी देते तुझ्या हातात, जा पळ. हे बघ आमच्या या वेलाला ना असल्या छान छान ककड्या लागल्या. ककडी रे, त्याच्यावर डॉट असते. ऐक बघ श्री, बघायचं नाही मी. आणि आता बघ राहिली. कधी लावलं आपल्या घरावर? लावले केवढ्या मोठ्या झाल्या. बघ की. हो का. आणि आता जुने वाळ घालायल्यावर बघ राहिली. काय 3 झाल्या मोठ्या. कसल्या लागल्या आता. आज 2 दिवसांनी निघत्यात. होय बघ की. आणि इतक्या समोर असून दिसल्या नाही. दिसायनी मला. ती तर केवढी आहे बघा, मोठीच्या मोठी. आणि याला काही खत बीत काय सोय नाही, फक्त राख घातली आईनी वतलाची. ती पण घेतल्या इथं कसल्या डब्या. आता उडाले तर दिसला. वर पण मांडवावरती आहेत, पण त्या हाताला येत नाहीत. आता उद्या बघायला बघा इथं एक आहे, इथं आणि या इथं. आईने सहज लावलेला हा वेल आहे ककडीचा. आणि अंगणातल्या अंगणात इथल्या इथं मस्त पैकी ककड्या पण लागल्यात, तर पाहू शकता. आणि ऑर्गॅनिक आहेत मेन म्हणजे. इथं तुम्हाला कसल्या ककड्या आहेत रे या. वेगळ्याच ना. वॉश करा चला. आ डॉट असतात, स्वच्छ धुयची. ही असली वेगळी आहे ना, ही जुन्या पद्धतीची ककडी आहे. त्याच्यावर डॉट आहे. गावरान ककडी आहे म्हणून तसं. खायचं छान छान आहे. तू खाऊ काढून खायचं. कवळी तेल आहे. असली कसली ककडी आहे ही? बघ रे कसली आहे. फ्रेश फ्रेश आहे, ताजी ताजी. आणि ती पण आपल्या दारातली. आणि एक पण ना किडकी नाही है नाही. काकडी म्हणतात, काकडी. आम्ही ककडी म्हणतो. मीठ घालायचं मस्त.
लई छान आहे, छान आहे. आवडली हे का खावा तिथं बसून. एवढ्या यम्मी आहे. माकडे मारायचा जातो माकडे पकडे पकडी खा. काही की गेलं पलीकड. छो छो आकाशी सोबत कवडी लांबची आहे म्हणजे ते हनुमान की जय. आजी आणि श्री हे बघा हे वानर असे फिरायले त्यांना छो छो करायले. केवढी शेपटी आहे बघ श्री त्याची. हनुमान आहे ती. हनुमान आहे. लय आहेत वानेरच लय आहेत. छाव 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 छाव. सुळसुळाट झाला यांचा. वानरांचा सुळसुळाट. हे बघा किती सारे वानर आले. इथं त्या बाजूला. सकाळी 10:30च्या सुमारास हे वानर सगळे आलेले आणि तेव्हापासून आत्ता दुपारचे 3 वाजून गेले तरी पण याच एरियात फिरतात, या घराहून त्या घरावर. परंतु इथल्याच एरियात म्हणजे सकाळपासून तुम्ही पाहत असाल मी भांडे घासत होते तेव्हा आलेले. त्यानंतर बरीचशी कामं झाली, एडिटिंग केलं तरी पण हे होतेच. मग भाऊ पण शेताला निघून गेलेले तेव्हाच 11च्या सुमारास गेले भाऊ आणि तरी इथं ते थांबलेलेच होते. मग म्हटलं आता जाऊ देत हा विषय सोडू आपण आणि परत 5 वाजता काहीतरी साधारण भाऊ येतील. मग त्यावेळेस चहा वगैरे बनवून छानशी आज रेसिपी पण करायची आहे मला. त्यांना खूप दिवसांनी चाललं होतं त्यांचं की मला अंडा करी खायची आहे आणि तुम्हाला जमते का वगैरे. आणि आईंना विशेषतः नॉनव्हेज रेसिपी जमत नाहीत म्हणण्यापेक्षा त्या खात नाहीत, त्यामुळे त्या करायलाच जात नाहीत. आणि मग भाऊंनाच नेहमी स्वतःच बनवून स्वतःच खावं लागतं. त्यामुळे मी आहे तोपर्यंत त्यांची इच्छा होती म्हणून म्हटलं चला आज आपण बनवूया. बस बाबा घाबरत पण नाही तो. काय आहे. त्यानंतर भाऊ आले, सगळ्यांसाठी चहा बनवला. चहा झाल्यानंतर मग लगेच मी कणिक मळून घेतली कारण की परत लवकर जेवायला लागतं रात्री. त्यानुसार 8च्या सुमारास सगळं व्हायला पाहिजे म्हणून इकडच्या गॅसवरती अंडे उकडायला ठेवले आणि इकडे कणिक मळून घेतली कारण परत उशीर होतो आणि मलासुद्धा उद्याचा जो व्लॉग असतो त्याचं एडिटिंग करायला थोडा जास्तीचा वेळ मिळतो म्हणून मग मी पण जरा लवकरच करायला घेते स्वयंपाक. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे आणि आज भाऊंना अंडे खायचा मूड झाला. अंड्याची भाजी मी इकडे अंडे उकडायला घातले, तिकडे चपात्या होत आहेत आणि आई तयारी करतात बघा, मला हेल्प करतात. ते सगळं चिरून वगैरे कोथिंबीर ते दिली आहे त्यांनी, कांदासुद्धा कट करून दिला. तर बरंचसं काम हलकं होतं बघा. आपल्याला किती जरी वाटलं ना तरी या सगळ्यामध्ये अर्धा तास तरी एक्स्ट्रा जात असतो. त्यामुळे खूप फरक पडतो दोघी जणी असल्यानंतर, असा माझा अनुभव आहे. कारण एकटीने करायचं म्हटलं की हे पण ते पण म्हटलं बराच वेळ जातो. तर चला मी पटकन आवरते आणि भेटतो थोड्या वेळाने तुम्हाला स्वयंपाक झाला. तर या इथं स्त्रीसाठी अंड्याची पोळी बनवली आहे कारण सपक बनवण्यापेक्षा म्हटलं त्याच्यासाठी एक ऑमलेट करूया. आणि इकडच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल तर गॅस ऑन केला आहे आणि आता अंडे जे आहेत ते उकडून घेतलेले आहेत तर ते कट केलेत 1-2 पीसेसमध्ये आणि बाकी आहेत तसेच त्याला चिरा पाडल्यात म्हणजे थोडेसे कट मारलेत आणि त्यानंतर तमालपत्र वगैरे टाकून कांद्याची फोडणी दिली आहे तेल घालून. आणि आता तुम्हाला दिसत असेल हे थोडंसं मी फास्टमध्ये घेतलं व्हिडिओ मोठा होईल म्हणून. आणि आता येसूर घालून परत अंडे टाकले त्याच्यामध्ये आणि मस्त अशी फोडणी दिली आहे. तर पाहू शकताय की अशी झाली आपली भाजी अंड्याची. तर बघा रेडी आहे आपली अंडा करी. कांदा आणि लिंबू सुद्धा कट करून घेतला आणि ही जी वाढण्याची पद्धत आहे ही आमची गावाकडची टिपिकल वाढण्याची पद्धत आहे. अगोदर तरी मग नंतर हे. आणि तुम्ही पाहत असाल तर आम्ही ताटात असंच घेतोय जनरली. लगेच रिव्ह्यू घेतला ना मी भाऊंची एक चपाती संपल्यानंतर रिव्ह्यू घ्यायले. आवडली? छान झाली, आवडली. तुमच्यासारखी झाली खरं? किती मार्क देणार? 100 पैकी 100. आज दुसऱ्यांदा 100 मिळाले मला. आई आणि वर्षा गिरी का रोज उठून भाजी काय
चांगलं चांगलं करत ती आता करून थोडारी खळबट म्हणते. नाही तर सुशीला. सुमित तुम्ही जेवून बघा की घास खाऊन कशी झाली. हा त्याचं बिघडतंय. लय मस्त बेस्ट बेस्ट. होय भाऊनी मला 100 मार्क दिलेत. सगळ्यात भारी मार्क. तुम्हाला 100 मार्क. 200 झाले माझे. चला जेवतो आता आम्ही. बघा गावाकडे तर सारखं पाऊस ऊन असं चाललंय. श्रीला खोकला येतोय थोडासा. आणि आई ह्या सीझन मध्ये कफ वगैरे जर झाला लहान मुलांना तर काय करावं? हळदीची गुट्टी करायचं. हळदीची गुट्टी. पाणी घेतलं आईने. तरी ताईंनी वाटीत एका पाणी घेतलंय. त्याच्यामध्ये किती हळद टाकली आई? चमचाभर हळद, साखर. म्हणजे लहान मुलं पित नाहीत म्हणून साखर घालायची आहे ना. नाहीतर मोठ्यांसाठी केली तर साखरेची पण गरज नाही. कफ वगैरे झालेला असेल किंवा वातावरणाने म्हणजे इम्युनिटी वाढावी असं वाटत असेल ना तर हे आवर्जून द्यायचं. कारण बघा श्रीला किंवा यांना जरी त्रास व्हायला तर आई मला फोनवर सांगतात. तर हे थोडी चुन्ना टाकायचं. किती? गुणकळत जरा टाकायचं. म्हणजे बोटावर बसेल एवढा चिमूटभर. एक गोळी छोटी. हा छोटी गोळी. म्हणजे ती काय त्याचा तोडगाच आहे ती. हा म्हणजे हे चुना जर नसेल तर राहत नाही नाही कफ. हा बघा आता किती सोपी पद्धत आहे. आणि याच्याने इतकं लवकर श्रीला तर रिलीफ मिळतो. मला तर वाटतच नव्हतं. मला वाटायचं की चुन्याने कुठं काय होणार. आणि हे आता उकळवून घ्यायचं का? उकळवून घ्यायचं. कमी होईल एवढं का आहे असंच फक्त उकळायचं? पाणी आटू द्यायचं नाही थोडं उकळायचं. हा आणि कोमट कोमट पाजवायचं. हा म्हणजे लहानांना मोठ्यांना दोन्हींना चालतंय आहे की नाही? मोठ्याला जरा गरम गरम बी पेलं तर चालते. पण बारक्याला तेवढं सण कुठं होते. हा म्हणजे कफ वगैरे झालेला पडतोय पूर्ण. पडते. आणि सर्दी वगैरे असेल तरी सुद्धा आळती याच्याने बरं. आणखी एक दाळव्याचं एक तुमचं काय करायचं? सर्दी झाल्यास दाळव्याचं पण सांगताय की तुम्ही? डाळवा खायचं. नुसतंच दाळवा. नुसता डाळवा खायचं. पाणी प्यायचं नाही वरून ना. आता गुट्टी पेलाच पाणी प्यायचं का? प्यायचं नाही. तसंच झोपायचं. आणि हे झोपतानाच शक्यतो करायचं. रात्रीच करायचं. दिवसभर नाही. बघा हे आईने अशा पद्धतीनं साधारण 1 चमचा हळद असेल आहे की नाही? 1 चमचा. हा आणि श्रीसाठी बनवतात त्यामुळे थोडासाच काढा बनवायला लागलात. हळदीची गुट्टी. पहिलं काय पण आता करणं गेल्यात. नंतर आम्ही बारकी लेकरं होते तेव्हा तर हळद खळखळ उकळायचं. आणि लेकराच्या बारक बरं 6 महिन्याचं असं इथं लावायचं कपाळाला. झालं इथं छातीला. सर्दी झाल्या. पण चांगलंच होत होतं तेव्हा. आता पण दवाखान्याशी काही नाही. आणि आता ही जी हळद आहे ही घरगुती हळद आहे. मेन म्हणजे गावरान हळद आहे. असं हे नाही की म्हणजे विकतची वगैरे आहे की नाही. नाहीतर त्यात पण आता कलर मिक्स करायला त्यामुळे मग ते गुण येत नाही. मस्त उकळायला. आता गॅस ऑफ करतायत आई बघू शकताय. आणि यस रेडी आहे आपली गुट्टी. आता थोडीशी कोमट करायची आणि मग द्यायची ना प्यायला. द्यायचं प्यायला. गुट्टी प्या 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 प्या. त्याच्याने काय होतंय माहिती का? ताकद वाढते. ते सगळंच शेवटपर्यंत काय होतंय त्याच्याने? ताकद वाढती का बघू? वाढली.